पोहोचलोय थिक्से मॉनेस्ट्रीला. ही मागे दिसते ती थिक्से मॉनेस्ट्री. तिकडे तुम्हाला घेऊन चाललोय. चला बघूया. मस्त प्लेसेस. जर तुम्ही लेहमध्ये असाल तर तुम्ही नक्की इथे विजिट करू शकता. आणि छान आहे, म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स. आपण मोठमोठ्या बुद्धाची मूर्ती आहे जी तुम्हाला दाखवली. आणखीन बरेच त्यांचे वेगवेगळे देव आहेत आणि त्यांची वॉल पेंटिंग्स आणि वेगवेगळ्या मोठ्या मूर्ती आहेत. त्याची हिस्ट्री फार काही मला माहीत नाही. लेट्स सी, बट कम्स अ प्लेस.